नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 8चा चॅप्टर कंपोजिशन ऑफ मॅटर याच्या एक्सरसाइजचा पार्ट 3 आपण घेऊन आलेलो आहोत. चला तर मग आता आपण याला सुरुवात करूया. तर क्वेश्चन 7 आहे, राईट सायंटिफिक रिझन, शास्त्रीय कारणे लिहा. तर आता याच्यातला क्वेश्चन ए आहे, हायड्रोजन इज combustible, oxygen helps combustion, but water helps to extinguish fire. हायड्रोजन ज्वलनशील आहे, ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो, परंतु पाणी आग विझवण्यास मदत करते. आता याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. तर आता पाणी जे आहे, वॉटर जे आहे, ते कसलं कंपाऊंड आहे, तर हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं. तर ह्या कंपाऊंडमध्ये कॉन्स्टिट्युएंट्सची इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टीज ही रिटेन होत नाही. तर हायड्रोजन हे कंप्युस्टेबल आहे आणि ऑक्सिजन आहे इट्स हेल्प्स टू कंब्युशन. पण वॉटर जे आहे, वॉटर हे कंब्युस्टेबल पण नाही आहे आणि ते कंब्युशनला सपोर्ट करणारा पण नाही आहे. त्यामुळे इट हेल्प्स टू एक्सटिंग्विश फायर. तर याचा आन्सर काय येणार आहे, वॉटर इज अ कंपाऊंड ऑफ हायड्रोजन अँड ऑक्सिजन. In a compound, the constituents do not retain their individual properties. Hence, hydrogen is combustible and oxygen helps combustion. But water is neither combustible nor supports combustion. It helps to extinguish fire. Question B. The constituent substance of a colloid cannot be separated by ordinary filtration. कलिलाचे घटक पदार्थ गाळण क्रियेने वेगळे करता येत नाहीत. तर कोलॉइडल सोल्युशन जे असतं ते हेट्रोजिनस असतं. द डायमीटर ऑफ कोलॉइडल पार्टिकल्स हे, तर कोलॉइडलचे जे पार्टिकल्स असतात ते इझिली पास होतील फिल्टर पेपरमधून जर त्याची पोर साईज जर फिल्टर पेपरची जर बिग असेल तर. नाहीतर कोलॉइडलचे जे पार्टिकल्स आहेत त्यांचं फिल्ट्रेशन होणार नाही. त्याचा आन्सर काय येणार, अ कोलॉइडल सोल्युशन इज हेट्रोजिनस. द डायमीटर्स ऑफ कोलॉइडल पार्टिकल्स आर द ऑर्डर ऑफ 10 raised to minus 5. The particle of colloid can easily pass through a filter paper as the pore size of a filter paper is big. Hence, the constituents of a colloidal cannot be separated by filtration. Question C. Lemon sharbat has sweet, sour and salty taste and it can be poured in a glass. लिंबू सरबताला गोड, आंबट, खारट अशा सर्व चवी असतात व ते पेल्यामध्ये ओतता येते. आता लिंबू सरबत हे एक मिक्सचर आहे. त्याच्यामध्ये आपण लेमन ज्यूस असतो, शुगर असतं, सॉल्ट असते आणि वॉटर असतं. त्याच्या फॉर्मेशनमध्ये कोणतेही केमिकल रिॲक्शन नसते. प्रत्येक मिक्सचरची जे कॉन्स्टिट्युएंट आपण टाकलेली आहे त्याची आपापली एक चव त्यामध्ये उतरलेली असते. तर आता याचा आन्सर काय येणार, लेमन शरबत इज अ मिक्सचर. इट मेड अप ऑफ लेमन ज्यूस, शुगर, सॉल्ट अँड वॉटर. फॉर्मेशन ऑफ लेमन शरबत डज नॉट इन्व्हॉल्व एनी केमिकल रिॲक्शन. The constituents of sharbat retain their individual properties. Hence, lemon sharbat is sweet, sour and salty to taste and it can be poured in a glass. Question D. A solid matter has the properties of definite shape and volume. स्थायूरूप द्रवाला निश्चित आकार व आकारमान हे गुणधर्म असतात. ॲटम्स किंवा मॉलिक्युल्सच्या ज्या कॉन्स्टिट्यूट पार्टिकल्समध्ये जो फोर्स असतात त्याला काय म्हणतात, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असे म्हणतात. फोर्समुळे काय होतं, तर पार्टिकल एकजूट राहण्यास, पोझिशनमध्ये राहण्यास मदत होते आणि त्यामुळे सॉलिडला डेफिनाइट शेप आणि व्हॉल्यूम असते. त्याचा आन्सर काय येणार, द फोर्स अमॉंग द कॉन्स्टिट्युएंट्स पार्टिकल्स इन ब्रॅकेट ॲटम ऑर मॉलिक्युल्स आर कॉल्ड इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. इन सॉलिड these forces are strong enough to keep the particles together in fixed position. As a result, solid have definite shape and volume. Other question D. Deduce the molecular formula of the compound obtained from the following pairs of elements by the cross multiplication method. आता याच्यातला क्वेश्चन ए काय आहे, तर सी व्हॅलन्सी किती आहे 4 अँड Cl व्हॅलन्सी 1. तर याचा आन्सर काय येणार, राईट द सिम्बॉल ऑफ द कॉन्स्टिट्युएंट्स एलिमेंट्स. आधी सिम्बॉल लिहून घ्यायचे कॉन्स्टिट्युएंट्स एलिमेंट्सचे. आता C अँड Cl, कार्बन अँड क्लोरीन. आता स्टेप 2 मध्ये ही स्टेप 1 झाली. स्टेप 2 मध्ये राईट द व्हॅलन्सी बिलो द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट्स. आता व्हॅलन्सी लिहायची. कार्बनची किती आहे, C ची 4 येणार, Cl ची 1 येणार. आता
स्टेप 3 मध्ये येणार क्रॉस मल्टिप्लाय द व्हॅलन्सीज. आता क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे. सी अँड Cl हे लिहून घ्यायचे, त्याच्या खाली त्याच्या व्हॅलन्सीज लिहायच्या. सी ची किती आहे 4, Cl ची 1 आणि मग क्रॉस मल्टिप्लाय करायचं. सी ला 1 अँड Cl ला 4 असं दाखवायचं. मग द मॉलिक्युलर फॉर्म्युला काय येणार CCl4. क्वेश्चन बी. N ची व्हॅलन्सी किती आहे 3 दिली आहे. H ची व्हॅलन्सी दिली आहे 1. तर यूज युअर ब्रेन पॉवर. तर आता इथे आन्सर काय येणार तर स्टेप 1 येणार राईट द सिम्बॉल ऑफ द कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ एलिमेंट. ह्यांचे सिम्बॉल आधी लिहून घ्यायचे N आणि H. आता स्टेप 2 मध्ये काय येणार राईट द व्हॅलन्सी बिलो द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट्स. आता व्हॅलन्सी लिहायची आहे. N ची काय येणार 3, H ची 1. मग त्यांच्या खाली 3 अँड 1 असं येणार. आता स्टेप 3 मध्ये काय येणार क्रॉस मल्टिप्लाय द व्हॅलन्सीज. N आणि H असे लिहून घ्यायचे. मग त्याच्या खाली त्याच्या व्हॅलन्सीज लिहायच्या. N च्या खाली 3 लिहायचं, H च्या खाली 1 आणि क्रॉस मल्टिप्लाय करायचं. म्हणजे N ला 1 अँड H ला 3. मग मॉलिक्युलर फॉर्म्युला काय झाला NH3. आता क्वेश्चन सी. इथे काय दिलंय C ची व्हॅलन्सी 4 दिली आहे अँड O ची व्हॅलन्सी 2 दिली आहे. तर इथे आन्सरमध्ये काय येणार स्टेप 1 राईट द सिम्बॉल ऑफ द कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्स C अँड O. आता स्टेप 2 मध्ये काय लिहायचं राईट द व्हॅलन्सी बिलो द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट्स. याची व्हॅलन्सी लिहायची. C च्या खाली 4 आणि O च्या खाली येणार 2. आता स्टेप 3 मध्ये क्रॉस मल्टिप्लाय द व्हॅलन्सीज. क्रॉस मल्टिप्लाय करायचं. C च्या खाली 4, O च्या खाली 2 येणार. आता ह्याला क्रॉस मल्टिप्लाय करायचं म्हणजे C ला 2 अँड O ला 4 येणार. तर फॉर्म्युला काय येणार C2O4. द नंबर ऑफ कॉन्स्टिट्युएंट ॲटम इन फायनल मॉलिक्युलर फॉर्म्युला शुड बी स्मॉलेस्ट पॉसिबल होल नंबर डिवाइड द फॉर्म्युला C2O4 बाय सुटेबल नंबर. फायनल मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑप्टेन बाय डिवायडिंग बाय 2. मॉलिक्युलर फॉर्म्युला काय येणार CO2. आता क्वेश्चन डी आहे. आता Ca याची व्हॅलन्सी काय दिली आहे 2 अँड O ची व्हॅलन्सी दिली आहे 2. तर आता ह्याच्या आन्सरमध्ये काय येणार स्टेप 1 राईट द सिम्बॉल ऑफ द कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट. आता सिम्बॉल लिहायचे आहे. इकडे Ca आणि इकडे O. आता स्टेप 2 मध्ये काय येणार राईट द व्हॅलन्सी बिलो द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट्स. आता रिस्पेक्टिव्ह एलिमेंट्स जे दिले आहेत त्याची आपल्याला इकडे व्हॅलन्सी लिहायची आहे. तर Ca च्या खाली येणार 2 आणि O च्या खाली येणार 2. आता स्टेप 3 क्रॉस द मल्टिप्लाय द व्हॅलन्सी. आता ह्याला क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे ह्यांच्या व्हॅलन्सीला. म्हणजे Ca च्या खाली येणार 2, O च्या खाली येणार 2. आता क्रॉस मल्टिप्लाय केल्यावर पण Ca ला 2 आणि O ला 2. मग ह्याचा फॉर्म्युला काय येणार Ca2O2. डिवाइड द फॉर्म्युला बाय सुटेबल नंबर 2. द मॉलिक्युलर फॉर्म्युला CaO. तर अशा प्रकारे आपण इकडे चॅप्टर 8चा एक्सरसाइजचा पार्ट 3 सुद्धा संपवलेला आहे आणि सगळे क्वेश्चन आन्सर सॉल्व केलेला आहे. जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.